सगळ्यांचा नमस्कार. जून 2 तारखेचं बेंगळूरात आमचे सोना गणेश नायकांच्या भारी परिश्रम आसक्तीने कोंकणी उत्सव चलत आसा. ह्याच आम्ही एक दिवस आवडत कित्याक काय म्हटल्यार आमची कोंकणी भाषा एक श्रीमंत भाषा, साहित्य असलेली भाषा आणि आमचेच एक संस्कृती असलेली भाषा. असले एक संमेलन यशस्वी होईन तर आम्ही पुरातन ह्यात भागी व्हरला जाय. आमास काम निमित्त असल्याच आम्ही एक 2 दीस फुरसत करून बेंगळूर जाऊन तुकट करून ह्या एक संमेलनात भाग वहिसला जाय. कोंकणी समाजाचे भारी भारी स्वर मनीस, साधक, संगीतकार तेगेन तसं आमच्या कोंकणी भाषेंत 36 प्रकार असतात. त्या 36 प्रकारचे अग्गे गण्य व्यक्ती, गण्यमान्य व्यक्ती यांचं त्यांच्या संघाचा वाटतं मिळाले आम्हाला एक सुवर्णावक आहे. त्या रीतीने मी अग्गे फिरवो हात जोडून मनवी करता अग्गेनी ह्या एक संमेलन असे म्हणून संमेलन यशस्वी करून घ्यायचा बरे कार्य आमचं. आता आमच्या नागेंद्र कामत मामाने आमच्या भाषेत बायो म्हणून एक सिनेमा काढल्याने त्यावर एक अभूतपूर्व यशस्वी झाला आहे. तसं आहे आमची भाषा आता भाईला जगाचाच परिचय होत असतो. आमच्या एक डॉक्टर देणी असतात त्या कार्यक्रमात यशस्वी होऊन दे, यशस्वी करूया आणि इतल्या परिश्रम घ्यान झाला श्री सोना गणेश नायकाचं आमच्या समाजाच्या फराहोण माझ्या फराहोण हार्दिक धन्यवाद समर्पण करतात.